Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is the fourth lecture of chapter 7, standard 9, mathematics part 1. So we are working on statistics. In the previous lecture, I told you about two types of data. Primary data म्हणजे काय, secondary data म्हणजे काय. मग त्याचे फायदे तोटे काय. Secondary data मध्ये तुम्हाला within short time you can get the information. In primary data you will require a larger time. But primary data is reliable. Secondary data may not be reliable. So it is up to you. According to the needs, how to collect data is decided. There are different ways of collecting the data in primary, by primary means collecting primary data, right? So we will not go in those details. आता आपल्याला काय करायचंय बघा, आपल्याला डेटाचं क्लासिफिकेशन करायचं. म्हणजे समजा एक उदाहरण घेऊया आपण. I will enlarge the screen so that I can explain the things in a better way. See, suppose I have given say marks of 50 students, right? Out of say 50 मार्कांची परीक्षा घेतलेली आहे त्या मुलांची आणि त्यांचे मार्क मला दिलेले आहेत. मॅथमॅटिक्समध्ये त्यांना किती मार्क मिळाले आउट ऑफ 50? हाऊ मेनी स्टुडंट्स? 50 स्टुडंट्स. So suppose the marks are 23, right? Suppose marks are say 23, 25, 29, 41, 47, 43, 41, 39. Okay, so 1 2 3 4 5 6 7 8, then say 49 and 29. So these are 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Now totally 50 students. These are first 10 students से मार्क मला मिळाले. नंतर से 22, 22, 32, 42, 48, 44, 42, 38, 48 आणि से 28. So we got 20 students. से आपण कमी करू 30 students म्हणू. So then say next is say 18 marks, 28 marks, 38 marks, 43 marks, 33 marks, 23 marks, 15 marks, 10 marks, 0 marks and say 5 marks. This is 30 students. हा data आहे माझ्याकडे, right? Are marks of 30 students. Okay, from maths test and maths test out of 50. 30 विद्यार्थ्यांचे 50 पैकी त्यांना गणिताच्या पेपरांमध्ये किती मार्क मिळाले हा डेटा माझ्याकडे आहे. And now suppose I am asked questions. How many students have got marks more than 25? तुम्ही काय करणार, पहिला बघणार 23, दूसरा 25, so not more than 25. Now this is 29, more than 25. 41, more than 25, तर 2 झाले. 47, more than 25, 3 झाले. 43, more than 25, 4 झाले. 5 झाले, 6 झाले, 7 झाले, 8 झाले. मग इथे 2 कमी आहेत, हे 3 कमी आहे, मग इथे पुन्हा जास्त आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक 30च्या 30 व्हॅल्यू स्कॅन कराव्या लागतील, वाचाव्या लागतील आणि मग आपल्या मनात ठरवावं लागेल. ओके, हे किती मार्क आहेत? 29 म्हणजे 25पेक्षा जास्त आहेत. 41 25पेक्षा जास्त आहेत. हे इथे तुम्ही याल त्यावेळी म्हणणार 10 25पेक्षा कमी आहेत. 0 25पेक्षा कमी आहेत. 5 25पेक्षा कमी आहेत आणि मग तुम्ही ॲन्सर देणार की हाऊ मेनी स्टुडंट्स हॅव गॉट मोर दॅन 25 मार्क्स ऑर लेस दॅन 25 मार्क्स. दिस इज टाईम टेकिंग. 30 व्हॅल्यूज तुम्हाला वाचाव्या लागतील. ते 25 बरोबर कम्पेअर करावं लागेल. 25पेक्षा जास्त आहे की कमी आहे हे बघावं लागेल. प्रत्येक वेळी काउंट ठेवावा लागेल तुम्हाला. आता बघा इथे तुम्ही पहिल्यांदा समजा किती विद्यार्थ्यांना 25पेक्षा जास्त मार्क आहे, तर इथे आल्यावर तुम्ही म्हणणार नाही हे काय 25पेक्षा कमी आहेत, हे पण 25पेक्षा कमी आहेत, हे जास्त आहेत. म्हणजे इथे 1 म्हणणार तुम्ही, इथे 2 म्हणणार, इथे 3 म्हणणार, इथे 4, इथे 5, इथे 6, इथे 7, इथे 8, मग इथे पुन्हा नाहीच काहीच, मग इथे 9, मग इथे 10. असं तुम्हाला यू हॅव टू गो टू ईच व्हॅल्यू, कम्पेअर इट विथ 25 आणि 25पेक्षा जास्त मार्क किती आहेत ह्याचा जो काउंटर ठेवलेला असेल त्याची एक
मिळाला 25पेक्षा जास्त मार्क की ते वाढवावं लागेल आणि मग शेवटी तुम्ही असं काहीतरी डिक्लेअर करणार. आता इथे काय येणार बघा, ही व्हॅल्यू, ही 2, ही 3, ही 4, ही 5, ही 6, ही 7, ही 8. मग इथे हे 32 आहेत, नाही हे 22च आहेत. मग हे 9, हे 10, हे 11, 12, 13, 14, 15, मग हे 16, मग हे 17, 18, 19, 20, नाही 20 नाही, हे नाही 19. त्याच्यानंतर हे सर्व कमीच आहेत. म्हणजे सो फायनली आफ्टर स्कॅनिंग ऑल द 30 मार्क्स यू विल से ती 22 किंवा 23 काय जो काय 19 नंबर आहे काय आला. 19 विद्यार्थ्यांना 25पेक्षा जास्त मार्क आहेत. समजा दुसरा प्रश्न असा विचारला तुम्हाला, 40 आणि 45च्या मध्ये किती जणांना मार्क आहेत, तुम्हाला तेच करावं लागणार. आता हे बघा, हे 40 आणि 45च्या मध्ये नाही आहे, 23. 25 हा 40 आणि 45च्या मध्ये नाही आहे, 29 नाही आहे, 41 आहे. मग तो 1 झाला. मग 47 नाही, तो 45च्या पुढे गेला. 43 हे 2, 41 हे 3, 39, 49, 29 हे नाहीत पुन्हा. मग हे 22, 22, 22, 42 1, पुन्हा 48 नाही, 44 1, 42 1, 48 नाही, वगैरे वगैरे. असं असं करत तुम्ही शेवटी 43ला एक याल. म्हणजे 7 लोक आहेत की ज्यांना 40 ते 45च्या मध्ये मार्क आहेत. सो दिस इज अ टाईम टेकिंग जॉब. हा जो प्रायमरी डेटा आहे, प्रायमरी का, तर तुम्हाला हे तुम्ही मार्क मुलांचे नोट डाऊन केलेत की तुम्हाला किती मार्क मिळाले, प्रायमरी डेटा आहे. मग आता ह्याच्यामध्ये मला असे जर प्रश्न विचारले गेले की हाऊ मेनी स्टुडंट्स आर देअर बिटवीन 40 अँड 50, हाऊ मेनी स्टुडंट्स हॅव गॉट मार्क्स लेस दॅन 10. So what I have to do is go to every mark, read that, compare with whatever condition is given to you. What you are asked, how many students have got marks between 40 to 45. So ही कंडिशन झाली. मग ती सॅटिस्फाय करणारी कुठली व्हॅल्यू आहे, हा तुम्हाला अभ्यास करावा लागणार. प्रत्येक वेळी ते बघावं लागणार. 30 वेळा हे सर्व करत राहावं लागणार. मग त्याच्याऐवजी काय करतात, क्लासिफिकेशन ऑफ डेटा. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही एक टॅब्युलर फॉर्ममध्ये हा डेटा लिहिता. आणि काय टॅब्युलर फॉर्म लिहिता बघा, तर पहिलं लिहिता आपण की क्लास इंटरव्हल. क्लास इंटरव्हल हे आपण पहिलं लिहिणार. मग लिहिणार आपण टॅली मार्क्स. टॅली मार्क्स. आणि तिसरं लिहिणार आपण फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी म्हणजे आता कसं बघा, तुम्ही क्लास इंटरव्हल समजा असे घेतले 0 to 4 किंवा 0 to 4, मग 5 to 9, ओके. मग 10 to 14, मग 15 to से 19, मग 20 to 24, मग काय होईल 25 to 29, मग 30 to 34, मग 35 to 39, मग 40 to 44 आणि मग 45 to 50. ते शेवटचं पण इन्क्लूड केलं आपण. आणि मग आता बघायचं 23 मार्क्स आहेत, म्हणजे तो कुठल्या रेंजमध्ये आला, 20 ते 24. मग त्याच्यापुढे एक टॅली मार्क असा उभा रेष. त्याच्यानंतर 25 मार्क आहेत. 25 म्हणजे कुठे आलं, 25 ते 29 मध्ये आलं, म्हणजे इथे एक टॅली मार्क. ह्याला उभ्या रेषा काढायच्या लहानशा, दे आर कॉल्ड टॅली मार्क्स. नंतर 29 म्हणजे कुठे येणार, 25 ते 29 मध्येच ते येणार, म्हणून इथे आता दुसरा टॅली मार्क येईल. त्याच्यानंतर 41 म्हणजे 40 ते 44 मध्ये टॅली मार्क येणार. त्याच्यानंतर 47 म्हणजे कुठे आलं, 45 ते 50 मध्ये तो टॅली मार्क आला. त्याच्यानंतर 43 म्हणजे 40 आणि 44च्या मध्ये तो टॅली मार्क आला. त्याच्यानंतर किती, 41 म्हणजे पुन्हा तेच 40 आणि 41च्या मध्ये टॅली मार्क आला. हा तिसरा झाला तिथे आता, बरोबर ना. मग 39 म्हणजे कुठे आलं, 35 ते 39 मध्ये इथे टॅली मार्क आला पहिला. त्याच्यानंतर 49 म्हणजे 45 ते 50 मध्ये तो टॅली मार्क आला. आणि त्याच्यानंतर 29 म्हणजे इथे 25 ते 29. बघा आता 1 आणि 3 4 आणि 1 5 आणि 3 8 आणि 2 10, या 10 व्हॅल्यूज होत्या. असं प्रत्येक ग्रुपमध्ये ते टाकत जायचं. मग आता इथे 22 आलं. 22 म्हणजे कुठे येणार, 20 ते 24 मध्ये ते येणार.
त्याच्यानंतर पुन्हा 22, पुन्हा 22, हे 22 आहे ना, लक्षात घ्या, दिस इज 22. त्यामुळे 3 वेळा ते 22 येणार. बघा, हे आता 2 आणि 3 5 आणि 1 6 आणि 3 9 आणि 2 11 झालेत. म्हणजे 22, आता दोन्ही वेळा 22, म्हणजे ते 20 आणि 24 यामध्ये 2 टॅली मार्क्स येतील. त्याच्यानंतर 42, म्हणजे तो 40 आणि 44 यामध्ये येणार, 42. त्याच्यानंतर 48, म्हणजे 45 आणि 50 यामध्ये येणार. त्याच्यानंतर 44, 44 हा पुन्हा 40 ते 44 यामध्ये येणार. आता इथे ऑलरेडी 4 आहेत म्हणून 5वा असा आडवं टाकायचं, म्हणजे हा 5चा एक ग्रुप तयार झाला. आपल्याला काउंटिंग करताना सोपं जातं. ओके, त्याच्यामुळे आपण कुठपर्यंत आलो आता, 40 ते 44 यामध्ये. म्हणजे आता किती झाले बघा, हे टॅली मार्क्स, हे 4 आणि 3 7 आणि 1 8 आणि 5 13 आणि 3 16, म्हणजे 11 12 13 14 15 16, 44चा झाला. मग पुन्हा 42, 42 म्हणजे इथेच. त्याच्यानंतर 38, 38 म्हणजे कशामध्ये येणार, 35 ते 39 या ग्रुपमध्ये, इथे आलं. त्याच्यानंतर 48 म्हणजे इथे आलं. आणि त्याच्यानंतर 28, 28 हे कुठे येणार, 25 ते 29 यामध्ये इथे येणार आहे 4. म्हणजे आता बघा, हे 4 आणि 4 8, 8 आणि 2 10, 10 आणि हे 4 14, 14 आणि हे 6 20. म्हणजे आत्तापर्यंत 20 लोकांचा डेटा आपण इकडे कंसात टाकला, म्हणजे टेबलमध्ये टाकलं. आता 18, 18 म्हणजे 15 ते 19 यामध्ये येणार 18, इथे टॅली मार्क येणार. मग 28, 28 म्हणजे पुन्हा इथे 25 ते 29, मग हे ऑलरेडी 4 आहेत म्हणून हा 5. त्याच्यानंतर 38, म्हणजे 35 ते 39 यामध्ये इथे टॅली मार्क येणार. त्याच्यानंतर 43, 43 म्हणजे इथे टॅली मार्क येणार 40 ते 44 यामध्ये. देन यू हॅव 33, 33 म्हणजे कुठे येणार बघा, 30 ते 34 यामध्ये पहिला टॅली मार्क आला तिथे. त्याच्यानंतर 23, 23 म्हणजे काय झालं, 23 म्हणजे 20 ते 24 मध्ये, हे 4 आहेत मग हे 5वं असं. त्यानंतर 15, 15 म्हणजे कुठे येणार, 15 ते 19 मध्ये इथे टॅली मार्क. मग 10, 10 म्हणजे मग इथे 10 ते 14. नंतर 0 आहेत म्हणजे इथे पहिल्या रेंजमध्ये. आणि मग 5 आहेत, 5 म्हणजे 5 ते 9 मध्ये. मग 1 आणि 1 2 आणि 1 3 आणि 2 5 आणि 5 10 आणि 5 15 आणि 1 16 आणि 3 19, 19 आणि हे 4 23 आणि हे 7 30, असा 30 लोकांचा डेटा झाला. आता ह्याला म्हणायचं क्लास इंटरवल. मग 0 to 4 मध्ये किती आहेत टॅली मार्क्स, 1, म्हणून फ्रिक्वेन्सी त्याची 1. 5 ते 9 मध्ये किती टॅली मार्क्स आहेत, 1, म्हणून फ्रिक्वेन्सी 1. 10 ते 14 मध्ये किती टॅली मार्क्स आहेत, 1, म्हणून त्याची फ्रिक्वेन्सी 1. 15 ते 19 मध्ये 2, सो फ्रिक्वेन्सी इज 2. 20 ते 24 मध्ये 5, 25 ते 29 मध्ये 5, 30 ते 34 म्हणजे 1च, मग 35 ते 39 मध्ये 3, मग हे 40 ते 44 मध्ये 7 आणि शेवटी 4. मग ही जी ॲडिशन आहे ही किती येते बघा, 1 आणि 1 2 आणि 1 3 आणि 2 5 आणि 5 10 आणि 5 15 आणि 1 16 आणि 3 19 आणि 7 26 आणि 4 30. 30 ॲडिशन आलं, कारण 30 विद्यार्थ्यांचा डेटा होता. पण आता हे टेबल एकदा तयार केल्यानंतर तुम्हाला पटापट अनेक प्रश्नांची उत्तर देता येतील. तुम्हाला विचारलं 40 ते 45 मध्ये किती, 40 ते 44 या रेंजमध्ये किती मुलं आहेत, तर लगेच 7 हे तुम्ही सांगू शकता. 45 पासून 45 किंवा त्याच्याहून जास्त मार्क किती मुलांना आहेत, 4, लगेच आपण सांगू शकतो. 20 ते 24 या रेंजमध्ये किती मुले आहेत, 5. किती मुलांना 30 किंवा त्याच्याहून जास्त मार्क मिळालेत, म्हणजे 30 ते 34 पासून पुढच्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आपल्या दृष्टीने. मग 30 ते 34 ची फ्रिक्वेन्सी 1 आहे, मग 3 आहे, 4 आणि 7 11 आणि 4 15 मुलांना 30 किंवा त्याच्याहून जास्त मार्क मिळालेले आहेत. असं आपणाला भराभर सांगता येतं. मगाच्या मेथडमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळी समजा तुम्हाला विचारलं 30पेक्षा जास्त मार्क किती आहेत, पुन्हा तुम्हाला त्या 30 व्हॅल्यू स्कॅन कराव्या लागतील आणि तुम्हाला मग सांगता येईल. इथे तसं नाही होत. वेन यू प्रिपेअर अ टेबल, इझिली यू कॅन आन्सर दीज क्वेश्चन्स. दॅट इज वाय रिप्रेझेंटिंग डेटा इन अ टॅब्युलर फॉर्म इज अ बेटर वे. लक्षात घ्या. आणि इथे काय केलं आपण, ग्रुप्स तयार केले. 0 to 4 हा एक ग्रुप तयार केला, म्हणजे मला इमिजिएटली कळतं की 0 to 4 या रेंजमध्ये किती मुलं आहेत. 4 किंवा त्याच्याहून कमी मार्क मिळणारे किती मुलं आहेत, 10 किंवा त्याच्याहून कमी मार्क, 10 म्हणजे या टेबलचा विचार केला तर असं समजा मी तुम्हाला विचारलं की 14 पेक्षा कमी मार्क मिळणारे किती विद्यार्थी आहेत, 14 किंवा त्याच्याहून कमी, किंवा थोडक्यात 15 पेक्षा कमी मार्क मिळवणारे किती विद्यार्थी आहेत, तर इथपर्यंत ते ॲड करायचे, कारण इथे 15 आलं. 15 पेक्षा कमी म्हणजेच
0-4 या रेंजमधली मुलं, 5 ते 9 या रेंजमधली मुलं आणि 10 ते 14 या रेंजमधली मुलं, ह्या सर्वांना 15पेक्षा कमी मार्क आहेत. म्हणून इथे त्यांची बेरीज करा, 1 आणि 1 आणि 1 3. 3 विद्यार्थी आहेत ज्यांना 15पेक्षा कमी मार्क आहेत. 40पेक्षा जास्त मार्क मिळवणारे किती विद्यार्थी आहेत? तर 40 ते 44 या रेंजमध्ये 40 पासून 44 पर्यंत जे मार्क मिळाले ते आहेत आणि पुढच्यामध्ये 45 ते 50 आहेत. म्हणजे ह्या दोन्ही ग्रुपमधले जे विद्यार्थी आहेत दे आर अबव 40 मार्क्स. मग ते मला इथली बेरीज करून कळतं, 7 आणि 4 11. आय नीड नॉट गो टू द those values and count again. It is not needed. This is advantage of representing collected data in a tabular form. ग्रुप केला आपण, 0 to 4 हा पहिला ग्रुप, 5 to 9. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे बघा, इन्क्लुझिव्ह ग्रुप्स आहेत. इन्क्लुझिव्ह ग्रुप्स म्हणजे काय? 4 मार्क मिळवणारा विद्यार्थी पण आपण तिथेच टॅली मार्क करणार 0 to 4 मध्ये, आणि 0 मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्याचा पण टॅली मार्क तिथेच करणार आहोत. मधले तर असणारच, 1 2 3 हे मार्क ज्यांना मिळाले ते पण तिथेच येणार. आता इथे 45 ते 50 हा जो ग्रुप आहे ह्याच्यामध्ये 45 पासून 50 पर्यंत ज्यांना ज्यांना मार्क आहेत ते तिथे आहेत. सो दे आर इन्क्लुझिव्ह. लोअर, आता हे क्लास इंटरवल्स म्हणतात यांना. म्हणजे हे ग्रुप्स केले आपण, असे कंपार्टमेंट्स केले. 0 to 4 एक कंपार्टमेंट. मग 0 to 4 मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा नंबर तिथे आला, ती फ्रिक्वेन्सी. मग 5 ते 9 ती फ्रिक्वेन्सी. किती मुलांना मिळाले 5 ते 9 मार्क? बाय ऑब्झर्विंग द टेबल इमिजिएटली यू कॅन से दॅट ओनली 1 स्टुडंट हॅज गॉट मार्क्स बिटवीन 5 and 9. हाऊ मेनी स्टुडंट्स हॅव गॉट मार्क्स? 40 to 50, म्हणजे अबव 45 ऑन ऑर अबव दॅट. तर ते 4 विद्यार्थी आहेत. 40 किंवा त्याच्याहून जास्त मार्क किती विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत? 7 आणि 4 11. त्यामुळे हे ग्रुपिंग केलं आपण. याला म्हणतात ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी टेबल. काय म्हणतात? ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी टेबल. This is grouped frequency table, right? This helps you to immediately answer the questions. Grouped frequency table. आणि त्याला असं म्हणायचं पुढे TABLE, सॉरी. आणि इन्क्लुझिव्ह. इन्क्लूड करणं म्हणजे काय? त्यांचा पण विचार करणं. इन्क्लुझिव्ह म्हणजे 0 to 4 मध्ये 0 पण आहे आणि 4 पण आहे. इन्क्लुझिव्ह, एंड पॉईंट्स आर इन्क्लुझिव्ह. त्यांना आपण एकत्र घेत, म्हणजे 0 आणि 0 पासून 4 पर्यंतचे. 5 9 हे जे दुसरं क्लास इंटरवल आहे याच्यामध्ये 5 पासून 9 पर्यंत. 5 पण इन्क्लुडेड आहे, 9 पण इन्क्लुडेड आहे, समावेश केलेला आहे त्याचा. एंड पॉईंट्स हे समाविष्ट आहेत त्याच्यामध्ये. दुसरं जे ग्रुप फ्रिक्वेन्सी टेबल असतं ना त्याच्यामध्ये क्लास इंटरवल कंटिन्युअस असतात, हे डिस्क्रीट आहेत. इथे क्लास इंटरवल्स कसे आहेत? डिस्क्रीट आहेत. म्हणजे असं नाही होत की पहिला क्लास इंटरवल कुठे संपला? 0 to 4 म्हणजे 4ला संपला. दुसरा क्लास इंटरवल 4ला नाही सुरू झाला. 4ला सुरू झाला असता तर मी त्याला कंटिन्युअस म्हटलं असतं. हे डिस्क्रीट आहे. पहिला 0 to 4, मग 5 ते 9, मग 10 ते 14. म्हणजे पहिला क्लास इंटरवल जिथे संपतो त्याच्यानंतर पुढचा क्लास इंटरवल जो आहे तो त्याच्या पुढच्या नंबरला इथे सुरू झाला. 9 10 14 15 19 20 यांना म्हणतात डिस्क्रीट क्लास इंटरवल्स. त्याच्यामध्ये कंटिन्युएशन नसतं. एंड पॉईंट्स आर नॉट कंटिन्यूड. आय थिंक यू अंडरस्टूड. आणि पर्पज काय? क्लास इंटरवल याला ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी टेबल म्हणतात. ह्याला पर्पज काय हे तुमच्या लक्षात आलं. आता समजा तुम्ही असं केलं, आय विल मिनिमाइज द स्क्रीन नाव. समजा तुम्ही असं केलं, I will enlarge the screen and erase that part also, so that now it is not needed. I wanted to tell you what is grouped frequency table, so it was done. Okay, now suppose you have a say marks out of 10. You have taken exam where marks are out of 10, and say 20 students चा डेटा तुमच्याकडे आहे. असा आहे समजा 5 7 9 नंतर 2 3 0 10 नंतर 4. किती झाले बघा? 1 2 3 4 5 6 7 8 व 3 आणि 5 हे 10 झाले. पुढे समजा आणखी एकूण 20 स्टुडंट्स आहेत, 20 स्टुडंट्स. मग त्याच्यामध्ये पुढच्या 10 विद्यार्थ्यांचे मार्क समजा 7 9 9 7 4 5
5, 3, 10, 8 असे आहेत. तर मग इथे मी काय करू शकतो, मी इथे असं म्हणेन मार्क्स, मग टॅली मार्क्स, TM म्हणतो मी नुसतं, आणि मग फ्रिक्वेन्सी. पण इथे मी ग्रुप नाही करणार. मी काय करणार, 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आणि बघणार पहिल्याला किती आहेत, 5 मार्क आहेत, म्हणून तो 5च्या पुढे मी एक टॅली मार्क करणार, 5च्या पुढे. नंतर 7 आहेत म्हणून 7च्या पुढे. नंतर 9 आहेत, 9च्या पुढे टॅली मार्क. नंतर 2 आहेत म्हणून 2च्या पुढे इथे टॅली मार्क करणार. मग 3 आहेत म्हणून इथे टॅली मार्क करणार. 0 आहे म्हणून इथे टॅली मार्क. पुढे 10च्या 10 मार्क आहेत म्हणून इथे टॅली मार्क. नंतर 4 आहेत त्याला म्हणून इथे टॅली मार्क येईल. नंतर 3 आहे, 3 म्हणून मग इथे दुसरा टॅली मार्क येईल आता. मग 5 आहे, 5ला दुसरा टॅली मार्क येईल. त्याच्यानंतर 7 म्हणजे इथे 7ला दुसरा टॅली मार्क येईल. त्याच्यानंतर 9, 9 2 वेळा आहेत म्हणून 9च्या पुढे 2 टॅली मार्क्स येतील. ओके. त्याच्यानंतर 7, 4 आणि 5 बघा, 7च्या पुढे एक टॅली मार्क, 4च्या पुढे एक टॅली मार्क, 5च्या पुढे एक टॅली मार्क. नंतर 5, 3, 10, 5च्या पुढे एक टॅली मार्क, 3च्या पुढे एक टॅली मार्क, 10च्या पुढे दुसरा टॅली मार्क आणि शेवटी 8 आहेत त्याच्यामुळे इथे टॅली मार्क. त्यामुळे आता मला फ्रिक्वेन्सी लिहिता येईल. 0 मार्क मिळवणारा एकच विद्यार्थी आहे, 1 मार्क मिळवणारा 0 स्टुडंट्स आहेत तिथे, 2 मार्क मिळवणारा 1 विद्यार्थी आहे, 3 मार्क मिळवणारे 3 विद्यार्थी आहेत, 4 मार्क मिळवणारे 2 विद्यार्थी आहेत, 5 मार्क मिळवणारे 4 विद्यार्थी आहेत, 6 मार्क मिळवणारे 3 जण आहेत, 7 1 जण मिळवलेलं आहे, 8 तिघाने मिळवले आहेत आणि 8 मार्क मिळवणारा 1 आहे, 9 मार्क मिळवणारे 3 आहेत आणि 10 मार्क मिळवणारे 2 आहेत. मग ही बेरीज करा, ॲडिशन करा. 1 आणि 0, 1 आणि 1 2, आणि 3 5, आणि 2 7, आणि 4 11, आणि 3 14, आणि 1 15, आणि 3 18, आणि 2 20. सो 20 विद्यार्थी एकूण झाले. मग ह्याला इथे काय आपण ग्रुपिंग नाही केलं, असं नाही केलं 0 ते 5 मार्क मिळवणारे किती आहेत असं नाही केलं. इथे आपल्याला ह्याला हे जे काय फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन टेबल आहे याला म्हणतात अनग्रुप्ड फ्रिक्वेन्सी. अनग्रुप्ड, ग्रुपिंग नाही केलं आपण मगाच्यासारखं. अनग्रुप्ड फ्रिक्वेन्सी टेबल, FT म्हणतो मी. अनग्रुप्ड आहे, इथे 0 ॲक्च्युअल मार्क्स घेतले आपण, असं रेंज नाही घेतली 0 to 5, 5 to 10 असं नाही केलं. त्यामुळे ही 2 प्रकारची टेबल्स आहेत. डेटा जसा असेल त्यानुसार आपण ही टेबल्स तयार करायची. आता इथे काय होतं, 10 पैकी मार्क होते, त्यामुळे ग्रुपिंग काय करणार आपण, प्रत्येक मग पटकन मला सांगता येतं 7 मार्क मिळवणारे किती विद्यार्थी, इमिजिएटली आय कॅन से 3 स्टुडंट्स. त्यामुळे ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी टेबलमध्ये क्लास इंटरव्हल्स येणार, इथे ॲक्च्युअल व्हॅल्यूज घेतो आपण. त्यामुळे कुठलं टेबल तयार करायचं ह्याला काही हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे. इट डिपेंड्स ऑन द सिच्युएशन. कुठल्या टाईपच्या डेटाचं तुम्हाला क्लासिफिकेशन करायचं आहे याच्यानुसार आपण ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी टेबल करायचं की अनग्रुप्ड करायचं हे ठरतं. सो आय होप यू अंडरस्टँड वॉट एव्हर इज डिस्कस्ड इन दिस लेक्चर. या लेक्चरमध्ये फक्त आपण फ्रिक्वेन्सी टेबल्स कशी तयार करायची, डिस्क्रीट टेबल कसं, डिस्क्रीट क्लासेस त्यांना म्हणायचं, इन्क्लुझिव्ह. पुढच्या लेक्चरमध्ये आपण अजून ह्याच्यावर काम करू की अनग्रुप्ड फ्रिक्वेन्सी टेबल म्हणजे काय आणि ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी टेबल म्हणजे काय. ग्रुप फ्रिक्वेन्सी टेबलमध्ये इन्क्लुझिव्ह असा प्रकार आपण या लेक्चरमध्ये बघितला. वी विल कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर. ओके. ॲट द एंड अगेन आय अपील ऑल ऑफ यू to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.